नमस्कार। आज आपण शिकणार आहोत आलू के पराठे। पण ते आलू के पराठे म्हणजे नेहमीसारखे नाही, हे आपले वेगळे आहेत आणि आपण प्रवासाला जाताना किंवा असं झटपट काहीतरी पोळीचा कंटाळा म्हणून करायचं तर हे तुम्हाला खूप आवडतील। हे मी 1 ते 1.5 पाव बटाटे उकडून घेतलेत आणि मी नेहमी असे अर्धे कापून बटाटे उकडून घेते, पटकन उकडले जातात। कणिक घेतली आहे, त्याच्यात जेवढी मावेल तेवढी आपण घालू। कोथिंबीर आणि हिरवी मिरची बारीक करून घेतली आहे, जिरं पावडर, आलं लसूण पेस्ट आणि मीठ। ते बटाटे मी स्मॅश करून घेतले आहेत। तुम्हाला असं वाटतं तर तुम्ही हे किसूनही घेऊ शकता, म्हणजे ह्याच्यात काही गुठळ्या राहणार नाहीत किंवा एखादा बटाट्याचा तुकडा राहणार नाही। छान मऊ झालेत आता हे। ह्याच्यात मी ही कोथिंबीरीचं जे केलं आहे ते कोथिंबीर मिरचीचं वाटण टाकून घेते। हे जिरे पूड टाकून घेते ही आणि हा आलं लसणाचा पेस्ट टाकून घेते। ह्याच्यात मीठ टाकू। मीठ थोडं आपण जास्त टाकायचं आहे, कारण आपल्याला ह्याच्यात कणिक टाकायची आहे, त्याच्यामुळे त्या अंदाजाने आपल्याला मीठ टाकावं लागणार आहे। हे सगळं छान आता मिसळून घेतलंय। अगदी छान लुसलुशीत मऊ पराठे तयार होतात याचे। आता या साधारण अंदाजाने हा जेवढा गोळा आहे तेवढी मी कणिक घेणार आहे। जेवढा गोळा आहे तेवढी कणिक। आता हे सगळं आपण एकत्र मिसळून घेऊ। मग थोडंसं वाटलं तर वरतून पाण्याचा हात लावता येतो। असे मी याचे पोळीसारखे छान साधे गोळे करून घेतले, छोटे छोटे। आता ह्याच्या पण साध्या पोळीसारखाचा पराठा आपल्याला लाटून पोळीच लाटून घ्यायची आहे। खूप जाड नाही आणि खूप पातळ पण नाही, आणि इतके छान मऊ होतात की कुठे त्याच्या कडेला फाटत नाही, काही नाही। आता हा पराठा मी तव्यावर टाकते। तवा गरम केलेला आहे, एका बाजूने होऊ देऊ। ह्याच्यावर मी वरतून थोडंसं तेल घालून घेतलंय आणि परतून घेतलंय। पुन्हा याला वरतूनही थोडं तेल लावते आणि दोन्हीकडून छान त्याला खरपूस होऊन देऊ। मग दोन्हीकडनं असं छान इकडनं आणि इकडनं दोन्हीकडनं छान खरपूस झालेला आहे आपला। आम्ही आता काढून घेते। असे तयार झालेत आपले बटाट्याचे लुसलुशीत पराठे। हे तुम्ही प्रवासाला नेऊ शकता, छोट्या मुलांना डब्यात देऊ शकता, किंवा करून ठेवले सकाळी बा आणि संध्याकाळ जेवायचं असेल तरी हे नरम लुसलुशीत राहतील, अजिबात कडक येणार नाहीत। तुम्ही दह्याबरोबर, लोणच्याबरोबर, कशाबरोबरही हे घेऊ शकता। त्याचे तुम्हाला नक्की आवडणारे पराठे लाईक करा, शेअर करा, इकडचं बटन दाबून सबस्क्राईब करा आणि इकडे आमचे बाकीचे व्हिडिओज तुम्ही बघा। धन्यवाद।